बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे। श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय। ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय। बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे। विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए। विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए। चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए। चमक उठे हर राह उसके ख्वाब सच हो जाए। जिसके सर पे छाओ तेरी उसकी ये दुनिया। नमस्कार, मी तरिता शंकर, चेअरपर्सन इंदिरा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स पुणे। आज आम्ही इथे ससून हॉस्पिटलमध्ये चपाती बनवायचं मशीन दिलेलं आहे। सर्वात पहिल्यांदा म्हणजे आमची ही जी हे जे कार्य आम्ही आज केलेलं आहे ते दगडूशेठ हलवाई ट्रस्ट गणपती जे पुण्याचं आहे त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत मिळून आम्ही हे केलेलं आहे। आणि गेले कित्येक वर्ष आम्ही अशी खूपशी वेगवेगळी कामं कार्य चांगली कार्य दगडूशेठ हलवाई ट्रस्टबरोबर करत आहोत। आणि चपाती बनवायचंच मशीन का जर असं विचारलं तर असं नेहमी म्हणतात की अन्नदाता ज्या असतो तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तीच असते की अन्नपूर्ण अन्नदाता। की आपण जेव्हा अन्न देतो लोकांना तेव्हा असं वाटतं की आपण त्यांना जीवन देतो आहे, कारण का अन्न असेल तरच माणूस पुढे जगू शकतो। आणि आज हे मशीन देण्याच्या मागची भावना हीच होती की इथे जेवढे रुग्ण आहेत त्यांना चांगलं जेवण मिळावं, त्याच्यामध्ये आपला कुठेतरी छोटासा हातभार लागावा ह्याच भावनेने आम्ही इथे आज मशीन दिलेलं आहे। आणि बाप्पाचे आम्हाला खूप आशीर्वाद आहेत, असंच खूप चांगलं चांगलं काम बाप्पाच्या आशीर्वादाने आम्ही नक्कीच करत राहू इथे। धन्यवाद। नमस्कार, मी डॉक्टर सुधीर नणंदकर, मी ससून रुग्णालय आणि बैजी वैद्यकीय महाविद्यालय या दोन्ही संस्थेंचा अधिष्ठाता म्हणून मी नव्यानेच कार्यभार घेतलेला आहे। आणि आज मला अत्यंत आनंद होतो की एका अत्यंत चांगल्या कार्यक्रमामध्ये त्याची सुरुवात कविता मॅडमच्या माध्यमातून आणि मुख्यत्वे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून आज आकारास येत आहे। बाकी रुग्णांना जेवण देण्याचं काम जे महान कार्य आहे ते दगडूशेठ हलवाई ट्रस्टमार्फत खूप वर्षापासून चालू आहे, पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्यात वेगवेगळ्या पद्धतीने आधुनिकीकरण करण्याकडे त्यांचा कल असतो। या रोटी मेकरचं जे आज उद्घाटन झालं त्या रोटी मेकरचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये जास्तीत जास्त वेगाने पोळ्या तयार होतील आणि रुग्णांना एका विशिष्ट वेळेत जेवण द्यावं लागतं, त्या दृष्टिकोनातून या मशीनचं महत्त्व खूप चांगलं आहे। आम्ही स्वतः पाहिलं, अत्यंत वेगाने आणि अत्यंत गुणवत्तापूर्ण पद्धतीच्या पोळ्या या मशीनमध्ये निर्माण होत आहेत, तयार केल्या जातात। याबद्दल मी मॅडमचं आणि दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचं मनापासून आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदन पण करतो। श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून गेली 5 वर्षापूर्वी या ससून हॉस्पिटलचं परिवर्तन करण्याचा जो काही आम्ही ध्यास घेतला आणि त्यातून एक फार मोठ्या प्रमाणामध्ये या ससूनमध्ये परिवर्तन झालेलं आज आपल्याला दिसतं आहे। या ससून हॉस्पिटलमध्ये सर्वसाधारणपणे बेडवरती 1200 पेशंट असतात, त्या पेशंटच्या भोजनाची व्यवस्था ही ट्रस्टच्या माध्यमातून कायमस्वरूपी केलेली आहे। या असणाऱ्या किचनमध्ये त्यात असणाऱ्या काही नाविन्यपूर्ण अच्छा असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यात आज रोटी मेकर नावाचं आज एक यंत्र की ज्याच्यामध्ये तासाला 1000 पोळ्या ह्या त्या याच्यामधून निघतात। आज सर्वसाधारणपणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो काय आहार दिला जातो त्यामध्ये सर्वसाधारणपणे प्रत्येक रुग्णाला 4 पोळ्या दिल्या जातात, त्यामुळे ते लाटणं त्याचा सारा हे करणं त्याकरता या रोटी मेकरचा इंदिरा इन्स्टिट्यूटच्या ज्या मॅडम आहेत त्यांनी या आमच्या गणपतीच्या आपल्या भक्त आहेत त्यांनी आम्ही त्यांच्याजवळ मागणी केली आणि त्यांनी अत्यंत दिलदार वृत्तीनं या कामाला मदत केली। असेच या पुणे शहरातल्या राज्यातल्या सगळ्या असणाऱ्या उद्योगपतींनी या याच्यामध्ये जो भाग घेतला ते ससून हॉस्पिटल अत्यंत चांगल्या प्रकारचं सुविधापूर्ण आपण या शहरामध्ये उपलब्ध करून देऊ शकू
या निमित्तानं सगळ्यांना परत एकदा अशी विनंती करायची वाटते. हे जे ससून हॉस्पिटल आहे, इथे येणारा जो वर्ग हा शेवटचा वर्ग आहे, त्या वर्गाला अत्यंत चांगल्या प्रकारच्या सुविधा ह्या प्राप्त व्हाव्यात, त्याकरता समाजातल्या प्रतिष्ठित लोकांनी पुढे येऊन आमच्या या उपक्रमाला मदत करावी, ह्या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.